तर्फे मला उडीद पापडची मेंबरशिप मिळालेली आहे। माझा प्रोडक्ट आहे श्री साईचा उडीद पापड। पापडच्या संदर्भात बोलायचं झालं तर पापड तयार करत असताना मी कोणत्याही कंपनीचा आटा किंवा मसाला यूज केलेला नाही। अगदी घरगुती पद्धतीने उडीद डाळीचे पीठ तयार करून घरगुती पद्धतीने मसाला तयार करून मळण्याच्या प्रोसेसपासून लाटण्याच्या प्रोसेसपर्यंत सगळी ही प्रोसेस हँडमेड आणि घरगुती पद्धतीची आहे। त्यामुळे पापड मशीन मेड पापडच्या तुलनेत घरगुती पापड हा क्वांटिटीने जास्त होतो। पापड पातळ झाल्यामुळे खुसखुशीत आणि खमंग लागतो। एकदा टेस्ट करून पाहाल तर परत घ्याल। त्यामुळे एकदा पापडची टेस्ट तुम्ही पहा। मी उद्योजिका होणार या व्यासपीठाने आम्हाला ही मार्केटिंगची चांगली संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल धन्यवाद।